आय एम सफरिंग फ्रॉम अन ऑटोइम्युन डिझीज कॉल्ड psoriasis. याच्यावर मी खूप काही उपाय केलेले आहे, राईट फ्रॉम ॲलोपॅथी टू टेकिंग स्टिरॉइड्स, आयुर्वेदा, होमिओपॅथी, इवन पुटिंग लीचेस ऑन माय बॉडी, डायरेक्टली इंजेक्टिंग माय सेल्फ ऑन द स्पॉट. हे सगळं केल्यानंतर फर्स्ट पॉइंट वॉज अडॉप्ट ऑर्गॅनिक लाईफस्टाईल. विषमुक्त जीवनाकडे वळा. लुक ॲट द एंट्री पॉइंट्स ऑफ केमिकल इन युअर लाईफ अँड स्टार्ट अरेस्टिंग देम. सस्टेनेबिलिटी, सस्टेनेबल लिव्हिंग हे आता खूप सॉर्ट ऑफ बझवर्ड्स पण झालेले आहेत. फॉर अ लेमॅन सस्टेनेबल लिव्हिंग म्हणजे काय? ते खूप भयानक आहे. म्हणजे आपण जे वस्तू आपण दिवसात 3दा 4दा घेतो आपल्या प्लेटमध्ये आणि आपल्या बॉडीमध्ये टाकतोय, त्याच्यावर आपलं इन्व्हॉल्वमेंट 0 आहे. म्हणजे खाली जे काही मिळतंय आपण उचलून आणतो. नॅचरल आणि ऑर्गॅनिक, पहिले तर ह्यातला फरक आणि प्राइस डिफरन्स बिटवीन नॅचरल स्लॅश ऑर्गॅनिक ॲज कम्पेअर टू द रेग्युलर प्रोड्यूस जे आपण घेतो. सिरियस टॉपिक आहे, पण फार्मर्स जे काही सुसाईड होतात, मोस्ट ऑफ देम ड्रिंक द पेस्टिसाइड्स. तर मला सांग, ज्या पद्धतीनं आपण जगतोय आजच्या ह्या जगामध्ये, आपण ऑल ऑफ अस, इज इट पॉसिबल टू प्रॅक्टिकली लिव्ह केमिकल फ्री इन टुडेज वर्ल्ड? हाय गाईज, वेलकम टू लिव्ह लाईक अ योगी विथ देवयानी. आजच्या एपिसोडमध्ये पर्सनल चॉईसेस, हॅबिट्स, आपण काय खातो, काय चूज करतो ह्याला क्वेश्चन करणारा असणार आहे. आय एम गोइंग टू टॉक टू अ डिअर फ्रेंड ऑफ माइंड, सीमा अग्रवाल. ती सस्टेनेबल लिव्हिंग, टॉक्सिन फ्री लिव्हिंग याच्यामध्ये एक्सपर्ट आहे. अनेक वर्ष काम करते आणि तिनं या फील्डमध्ये नुसतं काम न करता अनेक वर्ष फार्म्सवर राहून शेतकऱ्यांबरोबर काम करून फार्मर्स आणि कन्झ्युमर्सना कनेक्ट पण केलेला आहे. तिचाही बिझनेस होता या फील्डमध्ये आणि मोर इम्पॉर्टंटली तिने तिच्या स्वतःच्या आयुष्यामध्ये हे चेंजेस करून तिच्या हेल्थ इश्यूवर कसं मात केली आहे हेही आपण बोलणार आहोत. आय एम रिअली लुकिंग फॉरवर्ड टू दिस एपिसोड. लेट्स डू दिस. हाय सीमा, वेलकम टू लिव्ह लाईक अ योगी पॉडकास्ट. आपण एकमेकांना 2 वर्ष ओळखतो. वी मेट इन IIM बँगलोर आणि आय स्टील रिमेंबर आपले लॉंग कन्व्हर्सेशन्स अबाउट ऑन्टरप्रिनरशिप, युअर बिझनेस, माय बिझनेस. पण मला सर्वात जास्त फॅसिनेट या गोष्टीनं केलं की तुझी पॅशन फॉर सस्टेनेबल लिव्हिंग, टॉक्सिन फ्री लिव्हिंग आणि नॅचरल फूड्स किंवा अशा पद्धतीचं तुझं जे जगणं आहे, तुझे जे चॉईसेस आहेत, दॅट वॉज रिअली फॅसिनेटिंग. आणि 2 वर्षांमधली ही कन्सिस्टन्सी पण प्रत्येक वेळेला आपण बोललो की हे विषय आपल्यात निघतातच. तर वेअर डिड इट ऑल स्टार्ट? म्हणजे व्हॉट इन्स्पायर्ड यू टू मेक और लिव्ह लाईक दिस सस्टेनेबली? तुझ्या पेरेंट्स कडूनच आलं आहे का तू काही चॉईसेस केलेस? वेअर डिड इट ऑल स्टार्ट? ओके, सो मी ऍक्च्युली मूळची मुंबईची मुलगी विथ टिपिकल ड्रीम्स ऑफ गेटिंग गुड एज्युकेशन, रनिंग अप द कॉर्पोरेट लॅडर. आणि ड्रीम्स मोठे मोठे होते. ऑलवेज पॅरेंट्सकडनं ऑलवेज पुश होता की बी अ टॉपर अँड यू कॅन डू इट अँड ऑल. तर त्या रेसमध्ये ऑलरेडी म्हणजे डबल ग्रॅज्युएशन करून घेतलं, पोस्ट ग्रॅज्युएशन डबल केलं. मग खूप काही कंपनीजमध्ये ऑलरेडी चालू केलं काम. म्हणजे मी बबूल टूथपेस्ट विकलंय, ओडोमॉस, ओडोनेल, रसना, टिश्यूज विकले खूप. तर असे खूप काही कंपनीजमध्ये मी मार्केटिंग, बिझनेस डेव्हलपमेंट केलंय. आणि मग घरात असं जेव्हा मी प्रेग्नेंट होती तेव्हा पण असं होतं की आता मुलांना टाइम द्यायचंय, तर शुड वी लिव्ह द सेम लाईफ दॅट आवर पॅरेंट्स लिव्ह? अँड तेव्हा असं प्रश्न पडले की आपण इतकं, म्हणजे मी वर्कहॉलिक खूप आहे, ओव्हर कमिटेड आहे. तर त्याच्यामध्ये 9 to 9, 9 to 12 पण जॉब होत होता. तर मला असं वाटलं की नाही, आता मूल झालंय तर आपल्याला काहीतरी गोल्स पाहिजे लाईफमध्ये. आणि आम्ही एक ठरवलं की बिफोर 40 वी विल रिटायर रिच अँड यंग. आणि हे एक धरणं केलं होतं. म्हणजे तो एक गोल होता. तर त्याप्रमाणे आम्ही फायनान्शियल प्लॅनिंग करून घेतली. आणि त्याच्यानंतर अजून मग नंतर त्याच्यावर आम्ही ऑलरेडी 80% पर्यंत सक्सेसफुल होतो. तेव्हा असा प्रश्न पडला की मग आता रिटायर रिच अँड यंग इज ओके, पण मग नंतर करायचं काय आफ्टर 40? देन व्हॉट इज द पर्पज ऑफ आवर लाईफ? तर हा एक मोठा क्वेश्चन घरात आला. आणि तो सर्वात पहिला माझ्या हस्बंडला पडला की आपण म्हणजे व्हॉट शुड वी डू विथ आवर लाईफ? हाऊ आर लाईफ गोल्स हेल्पिंग अदर्स, हेल्पिंग इन आवर सोशल लाईफ? तर म्हणून त्यांनी खूप काही एक्सपेरिमेंट्स केले, खूप काही कोर्सेस केले. त्याच्यात सर्वात मोठा म्हणजे इकोलॉजिकल सोसायटीचा कोर्स. तर त्याच्यामध्ये पूर्ण एक ते म्हणतो ना पॅनोरामिक व्ह्यू आला लाईफचा, की हाऊ पीपल आर लिव्हिंग, हाऊ वी केम इन टू एक्झिस्टन्स. आणि मग हे प्रश्नाचे उत्तर काय, म्हणजे त्याच्यावर काय काय करू शकतो, हे सगळे थोडे थोडे सोल्युशन्स आले.
आणि पॅरलली असं झालं की आय एम सफरिंग फ्रॉम अन ऑटो इम्युन डिझीज, इट्स कॉल्ड सोरियासिस. आणि त्याच्यावर मी खूप काही उपाय केलेले आहे, म्हणजे राईट फ्रॉम ॲलोपॅथी टू टेकिंग स्टिरॉइड्स टू यू कॅन से आयुर्वेदा, होमिओपॅथी, एनिथिंग, म्हणजे इवन पुटिंग लिचेस ऑन माय बॉडी अँड डायरेक्टली इंजेक्टिंग माय सेल्फ ऑन द स्पॉट्स. तर हे सगळं केल्यानंतर असं वाटलं की आता कितपर्यंत करायचं. आणि एक म्हणजे म्हणतो ना, फ्रस्ट्रेशन आला होता. सो किती वर्ष तुला त्रास आहे हा? हा त्रास आता 25 इयर्स झालेला आहे. म्हणजे मी जेव्हा 9th स्टँडर्ड 8th स्टँडर्ड मध्ये होती तेव्हा चालू झाला होता. आणि जेव्हा हे सगळे प्रश्न येत होते तेव्हाच आम्हाला एक डॉक्टर भेटले होते. म्हणजे बाय लक वी जस्ट वेंट इन टू हिज सेमिनार. ते डॉक्टर वैद्य दिलीप गाडगील म्हणून होते. त्यांचा एक लेक्चर होता की हाऊ टू लीड अ बेटर लाईफ अँड निरोगी राहा आणि असं काही, आणि बेटर लाईफस्टाईल तसं. आणि त्यांच्यावर अटेंड केला. मला वाटलं होतं ते काहीतरी आपल्याला सांगतील की दीज आर द मेडिसिन्स अँड दीज आर द फूड्स दॅट यू शुड ईट. बट हिज फर्स्ट पॉइंट वॉज अडॉप्ट ऑर्गॅनिक लाईफस्टाईल, विषमुक्त जीवनाकडे वळा. अँड आय वॉज लाईक, विषमुक्त ऑर्गॅनिक म्हणजे ऑर्गॅनिक ओनली फूड? ही सेड नो, इट इज अ कम्प्लीट लाईफस्टाईल वेर इन यू look at the entry points of chemical in your life and start arresting them. कधी हे अटेंड केलं लेक्चर? दिस वॉज इन 2015. 15. तर त्यावेळेस मी ऑलरेडी जॉबवरच होती आणि निलॉन्समध्ये होती. इट्स अ फूड प्रोसेसिंग कंपनी. अँड माझे बॉस जेव्हा होते ते पण ही इज व्हेरी मच नॉलेजेबल अबाउट द फूड प्रोसेसेस अँड ऑल. And this thing was happening parallelly, wherein this doctor is telling me to move completely towards What organic. contrast. And I'm working in a company which is a food processing company. So that ते म्हणतो ना, ते गुंतवणूक होती आतमध्ये, कन्फ्युजन होता की what am I living? I want to live this life, but I am practicing something else. So to come out of that, we took a decision कि okay, let's start working on our own health first. And that's when I said, I went to this doctor and I started taking his prescriptions. And he said, okay, before prescription you have to convert your diet. And he put me on a diet which was only bhakri and ghee. And being a Bombay girl, मी कधीच भाकरी खाल्लेली नाहीये. I was always on wheat. And I was like, no, I cannot have bhakri. And then he told me, okay, if you want to have wheat, move to khapli wheat. And first time I heard that name, I said, khapli wheat means what? And he said, it's a heirloom variety. Our म्हणजे पूर्वीचे लोक हेच खायचे आणि त्याच्यामध्ये ग्लुटन कमी असतो. Again, I went back to my company. I asked my boss only, are you aware of khapli? And he said, yeah. And he gave me the contact of a shop where to get it. And तिथे मी गेली शॉपमध्ये आणि ते रेट्स बघितलं तर त्यावेळेस खपली घेऊचा रेट होता 140 रुपीज केजी. आणि आपण जे घरी खातो दॅट वॉज ऑलमोस्ट 30 रुपीज केजी. सो फॉर मी ॲट दॅट लेवल ऑल्सो इट वॉज म्हणजे हा मोठा प्रश्न होता की 30 रुपीज वीट अँड विच यू आर इटिंग daily 2 times. Yes. And you convert it to 140 rupees kg. So what is the price shift are we looking at? आणि त्यातनं मग असं वाटलं की अरे प्राइस एक डिफरन्स आहे, पण लेट्स फिगर आउट, कारण रिसर्च आहे माझा बॅकग्राऊंड आणि एक आवड आहे की म्हणजे लेट्स फिगर आउट द पाथ दॅट द फूड इज कमिंग फ्रॉम. आणि मग मी फार्मर शोधायला लागले की वीट कुठनं येतोय, हा खपली गहू कोण उगवतोय. आणि मग एखादा फार्मरशी भेट झाली जे बनवतात खपली, आणि त्यांनी सांगितलं की मला त्याच्यातनं फक्त 50-60 रुपीज भेटतात. आणि दिस वॉज लाईक अ शॉकर फॉर मी. आय सेड, यार आय वॉन्ट दिस वीट, यू वॉन्ट टू सेल दिस वीट अँड वी आर नॉट एबल टू कम टू अ मिडल पाथ. तर म्हणून हे एक म्हणून आम्ही चेंज केलं आणि वी सेड लेट्स कॅन वी बिकम दॅट मिडल मॅन. दॅट वॉज आय थिंक द बिगेस्ट स्टेप दॅट वी टूक. अँड वन्स यू स्टार्ट, म्हणजे ते त्या कम्युनिटीमध्ये शिरायला चालू झालं ना, म्हणजे फार्मर्सला भेट चालू झाली. मग अजून आपण घरात काय काय आणू शकतो त्याच्यातनं, फक्त हे ग्रेन्स आणायचं आहे की अजून भाजीपाला कसा आणायचं, हे सगळे प्रश्न मग एकामेक चालू झाले. कारण मग हे पण कळायला लागलं की वीट आणि हे ग्रेन्स जे आहे ते म्हणजे ते ऍटलिस्ट यू कॅन कीप ऑन द सेकंड पार्ट, बिकॉज त्याच्यावर जे स्प्रेइंग असणार आहे तुमच्या घरी येईपर्यंत मे बी दॅट पेस्टिसाइड इफेक्टिव्हिटी कमी होणार. पण मोस्ट थिंग्स, मोस्ट इम्पॉर्टंटली व्हॉट विल अफेक्ट यू इज युअर व्हेजिटेबल्स, भाजी आणि फ्रुट्स. भाजी तरी आपण उकडून खातो, पण फ्रूट तर आपण डायरेक्ट खातो. तर
हे जे आहे हे एकामागे एक म्हणजे एक लाईन सुरू झाली थॉट्सची, की व्हॉट एव्हर आय एम गेटिंग ऑन माय प्लेट, हाऊ डू आय मेक शुअर दॅट इट इज केमिकल फ्री. तर त्याच्यावरनं हे पूर्ण एक लाईफस्टाईल बदल घडायला चालू झालं. व्हेरी फॅसिनेटिंग सीमा. आपण थोडंसं लेट्स झूम आउट अ लिटल बिट. सस्टेनेबिलिटी, सस्टेनेबल लिव्हिंग हे आता खूप सॉर्ट ऑफ बझवर्ड्स पण झालेले आहेत. पण फॉर अ लेमॅन सस्टेनेबल लिव्हिंग म्हणजे काय? हाऊ वुड यू डिफाईन सस्टेनेबल लिव्हिंग? Okay, for me, a simple definition is that whenever I'm making any choice in my life, am I thinking of what is the effect on nature? How will nature be affected by my choices? And a very nice line which I'm hearing everywhere now, ते म्हणजे तुम्ही जे काही आता यूज करताय, that is you are borrowing from your future generation. तर when you become conscious of this, that's I think is a simple way of saying I'm living a sustainable life. So sustainability for us, our health, आणि sustainability for the nature. Nature as well. Yes. So तू जेव्हा हे सगळे चेंजेस सुरू केलेस तर त्यातल्या सगळ्यात हार्डेस्ट ट्रान्झिशन कुठली होती? हार्डेस्ट आय थिंक वॉज ग्रेन्स. कारण ग्रेन्स आपण बल्कमध्ये घेतो. बरोबर. आणि आफ्टर 1 month or 2 months यू सी स्मॉल दोज ब्लॅक विझल्स, ते सगळं काय म्हणतो आपण मराठीमध्ये, ते मला काय ते आम्ही म्हणतो धून, तसं तर व्हिजल्स आपण म्हणतो, तर ते यायला चालू होतात ग्रेन्स मध्ये. किंवा पावडर लावू शकत नाही, बोरिक पावडर लावू शकत नाही कारण ते पण केमिकल आहे. बरोबर. तर मग करायचं काय? आणि इतकं फ्रस्ट्रेशन होत होता की अरे काय हे, म्हणजे आत्ताच आणलंय घरी आणि इट्स अगेन पेस्ट. सो एव्हरी टाइम आय हॅव टू मेक फ्लावर ऑफ इट. आय हॅव टू, इवन इन द फ्लावर दोज लार्वे कम्स इन, सो अळी लागतात ते म्हणतात. इन व्हेजिटेबल्स मध्ये पण तोच प्रॉब्लेम झाला की म्हणजे आपण 500 ग्राम एक दुधी आणली किंवा 500 ग्राम हे आणला तुरई, तर त्याच्यातनं एकामध्ये काही ना काही निघतं. मग असं वाटलं अरे आपली भाजी कमी होते प्लेटमध्ये, तर कसं प्लॅनिंग करायचं? म्हणजे एक खराब झाली तर आपण कमी पडते घरी, तर कसं प्लॅनिंग करायचं? दॅट वॉज टफ. बट वेन यू गो टू फार्म्स, आणि हेच मी त्यांना सांगितलं, अरे बाबा काहीतरी करा. आणि ते म्हटले की अरे बिचारा तो जीव त्याचा जन्म झालाय आणि ते पण तेच खातोय, तर इतकं काही प्रॉब्लेमॅटिक नाहीये. तुम्ही एक जिथे किडा आहे तो पार्ट कापून घ्या आणि बाकीचं खाऊन घ्या. त्याच्यात इतकं काय फ्रस्ट्रेशन? म्हणजे तुम्हाला ऍक्च्युली त्याचा एक्साइटमेंट व्हायला पाहिजे की त्याचा तो जीव जगू शकला आहे, म्हणजे तो जे काही तुम्ही खाताय तो लिव्हिंग आहे. बाकीचे, कारण मी मार्केटमधनं आणायची तर कधीच त्याच्यामध्ये किडे लावलेले, कीड लागतच नव्हती, अळी नव्हती काही पण व्हेजिटेबल्स मध्ये. म्हणजे फ्लावर, मी मुंबईची आहे पण मी बघितलेलं आहे मुंबईमध्ये पण फ्लावर आम्ही जेव्हा आणायचो त्याच्यात सर्वात जास्त किडे असायचे, ग्रीन कलरचे, इतके मोठे मोठे. आणि मम्मीला पण मी बघितलंय की ते गहू चावल हे सगळं चाळूनच वापरायचे. फ्लावर पण रेग्युलरली आमच्या डब्यात एक चाळणी होती, कारण आपण रेग्युलरली जे करतोय त्याला चाळूनच घ्यायचंय. पण म्हणजे ऍटलीस्ट 25-30 years बॅक टू इव्हन इन बॉम्बे आपल्याकडे तसा लिव्हिंग ग्रेन्स होता. मग माहित नाही काय झालं की मी कधीच, जेव्हा मी किचन सांभाळायला चालू झालं माझं, तेव्हा मी कधीच बघितलेलं नाहीये की किडे असतात. फक्त कॉक्रोच बघितलेले, पण किडे नसतात. आणि तो माझ्यासाठी मोठा एक चेंज होता की आपण कितपर्यंत हे करायचंय. सो तू कॉर्पोरेट वर्ल्ड मधून बऱ्यापैकी विड्रॉ करत अशा पद्धतीचं लाईफ जगायला सुरू केलंस. तू मला हे पण सांगितलं होतंस की खूप तू वेळ फार्म्सवर राहायला सुरू केलंस. आपण आयएम मध्ये असताना मला आठवते आपल्या ऑफ डेला आम्ही काहीतरी वेगळं करत होतो आणि यू फाउंड अ फार्म आणि यू वेंट टू दॅट फार्म. तर थोडंसं टेल मी अबाउट युअर टाइम ऑन दीज डिफरंट फार्म्स दॅट यू स्पेंट, आणि तिथे भेटणारी माणसं, काय काय तिथून शिकायला मिळतं जे आपण शहरात जगताना परहॅप्स मिस आउट करतोय किंवा आपल्याला माहित नाहीये. तर फार्म्स मध्ये जाणं म्हणजे बेसिकली बिकॉज आय लाईक द ग्रीन कलर अँड द स्मेल ऑफ द सॉइल. तर आणि तो एकदम फ्रेश वाटतो तिथे गेलं की, एकदम ब्रीदिंग मोकळी होते. तर व्हेरी, मतलब इवन बिफोर आय कन्वर्टेड दिस, वेन एव्हर आय यूज टू गो टू फार्म, तर मी एक म्हणजे फार्मर्स कडे तुम्ही जेव्हा आतमध्ये जातात त्यांच्या फार्म मध्ये, तर मी कधीही कोणाही फार्मरला असं बघितलं नाहीये की तुम्ही एक गोबी घेतली तर चला मला पैसे द्या. कारण सगळ्यांनी, म्हणजे खूप वर्षापासून मी बघत होती, वर्षातनं एकदा कधी आपण फार्म मध्ये गेलो आणि कोणीही मला पैसे मागितले नाही. दे आर व्हेरी गिव्हिंग. दे आर व्हेरी गिव्हिंग.
तर मला असं वाटत होतं हे कसं होतं, म्हणजे आपण इथे शहरात कोणीतरी काही मागितलं तर आपण म्हणतो ₹100 आहे हा. आणि तिथे ते असंच देतात. तर दॅट्स बिकॉज दे से नेचर हॅज गिव्हन देम इन अबंडन्स. म्हणजे एकच सीड टाकल्यावर तुम्हाला जे झाड तुम्हाला 400-500 पटीने देतोय, तर दॅट समवेअर ट्रिकल्स डाऊन इन यू. सो ॲटिट्यूड शिफ्ट ॲटिट्यूड शिफ्ट प्लस होतो. पर्स्पेक्टिव्ह, नॉट जस्ट फूड ऑर्गॅनिक की मला Yeah. ऑर्गॅनिक हवंय, मी गेले आणि माझं Yes. सोर्स केलंय असं न हां. करता तू ट्रुली बिहेवियरल लेवलला सुद्धा तिथून यू Yes. आर Right. सिकिंग. अमेझिंग. आणि यू आर ऑल्सो टोल्ड मी अबाउट एक आयुर्वेदाचे डॉक्टर, आय थिंक केरळचे हां, एक हां, डॉक्टर हां. टर्न्ड फार्मर, या. त्यांची एक स्टोरी सांगितली होती. या. तर Tell me more. म्हणजे हे बालेकर गुरुजी जे नॅचरल फार्मिंग प्रमोट करतात, तर त्यांचा कोर्स केला होता 10 दिवसाचा आणि तिथे आम्हाला हे फार्मर भेटले आणि ते स्वतः डॉक्टर आहे. डॉक्टर शिवाजी पाटील म्हणून पंढरपूरचे. तर त्यांची स्टोरी अशी की ते केरलामध्ये पोस्टेड होते ॲज अ डॉक्टर आणि ते तिथे ट्रीटमेंट देत होते. ते म्हणले ते जे एंडोसल्फानचा मोठा एक किस्सा झाला होता केरलामध्ये खूप वर्षापूर्वी. तर ते म्हणत होते त्याचे इफेक्ट्स अजून पण दिसतात. कारण तो सॉइल, वॉटर कंटॅमिनेटेड आहेत विथ टू मच ऑफ पेस्टिसाइड्स. तर त्यांना असं वाटलं की आपण कितीही मेडिसिन देतोय त्याचा फरक इतकं काही जास्त पडत नाहीये. तर मुळात ते चेंज करावं म्हणजे फूड. तर अँड फूड कुठनं येतं? सॉइल आणि वॉटरमधनं. तर आपल्याला सॉइल आणि वॉटरवर काम करावं लागणार आहे. आणि तिथे त्यांना ती संधी मिळाली नाही कारण त्यांच्याकडे लँड नव्हता. तर ते परत आपल्या गावी आले पंढरपूरमध्ये. त्यांनी भावांना ते म्हणजे आपली आयडिया सांगितली असेल की मला हे केमिकल फ्री करायचंय, त्यांना पटलं नाही तर ते स्वतःची त्यांनी हिस्सा करून घेतला आणि तिथे त्यांनी फार्मिंग चालू केली. हे सगळे एक्सपेरिमेंट्स केले आणि नॅचरल फार्मिंग शिकली, कशी करायची, एक्सपेरिमेंट्स करून मग ते जे काही उगवत होते ते आपल्या गाडीत भरून ते पुण्यापर्यंत यायचे. पंढरपूरहून पुण्यापर्यंत हां. प्रोड्यूस घेऊन यायचे. त्यांच्या प्रीमियरमध्ये टाकून ते सगळं घेऊन यायचे. कारण त्यांना लोकांशी संवाद साधायचं होतं. म्हणजे ते नॉट अ नॉर्मल व्हेजिटेबल सेलर. ही इज अ डॉक्टर अँड ही इज कमिंग टू पुणे आणि तो लोकांशी बोलतोय. एव्हरी सॅटर्डे जे मार्केट भरतो त्याच्यामध्ये बाकी सगळे रेग्युलर प्रॉडक्ट्स आहेत. त्यांचा एक नॅचरल ऑर्गॅनिक स्टॉल होता आणि तिथे ते यायचे आणि लोकांशी संवाद साधायचे की मी का हे करतोय आणि तुम्हाला का ही भाजी घ्यायची आहे असं. तर दॅट वॉज द फर्स्ट फार्मर वी कोलॅबरेटेड विथ. आणि त्यांना आम्ही सांगितलं की आता तुम्ही इथपर्यंत येताच आहे तर मी एक काम करते, मी तुमच्याकडे येऊन सगळं घेते आणि मी येतीच आहे तर माझ्या नेबर्सना विचारते, ज्यांना गरज असेल त्यांच्यासाठी पण घेऊन जाते. तर इन दॅट थिंग इट वॉज लाईक अ सेल्फिश नेचर ऑफ माइंड की ओके आय एम कमिंग टिल हिअर, ऍटलीस्ट इफ अदर्स कॉन्ट्रीब्युट फॉर माय पेट्रोल कॉस्ट. आणि ते माझं ऍटलीस्ट पेट्रोल कॉस्ट विल गेट कवर्ड इफ आय गेट व्हेजिटेबल्स नॉट ओनली फॉर मी बट फॉर 10 मोर पीपल. आणि पहिल्याच ऑर्डरमध्ये मला 15 ऑर्डर मिळाली सोसायटीची. आणि दॅट्स हाऊ इट स्टार्टेड. दॅट्स हाऊ द बिझनेस, द ई-कॉमर्स प्लॅटफॉर्म जे आता मी 8 वर्ष चालवला होता, दॅट वॉज द हाऊ इट स्टार्टेड ऑर्गॅनिकली. अमेझिंग, फॅसिनेटिंग. सो आपण जे आपल्या रेग्युलर भाजीवाल्याकडून जे घेतो त्याची फूड क्वालिटी आणि त्याच्याबद्दल तुझं काय म्हणणं आहे? कारण तू आधी असं जसं आम्ही जगतो तसं जगली आहेस भरपूर वर्ष आणि आता तुला सोर्स माहितीये, तुला प्रत्येक गोष्टीचा सोर्स माहितीये कारण तू तितके वर्ष त्याच्यामध्ये रिसर्च करून स्वतः फार्म्स वरती अनेक ठिकाणी जाऊन, अँड आय हॅव सीन यू डू दॅट. तर याच्यामध्ये काय तफावत आहे, क्वालिटेटिव्ह काय फरक आहे, ह्याच्याबद्दल तुझं काय फाइंडिंग्स काय आहेत? म्हणजे पहिलं तर आपण जे काही फूड इज आय वुड से की आपण म्हणतो ना की द मिनिमल लो इन्व्हॉल्वमेंट कॅटेगरी काइंड ऑफ प्रॉडक्ट. म्हणजे लोकांसाठी, आणि ते खूप भयानक आहे. म्हणजे आपण जे वस्तू आपण दिवसात 3दा 4दा घेतो आपल्या प्लेटमध्ये आणि आपल्या बॉडीमध्ये टाकतोय त्याच्यावर आपलं इन्व्हॉल्वमेंट 0 आहे. म्हणजे खाली जे काही मिळतंय आपण उचलून आणतो. म्हणजे आपल्याला माहिती आहे की हे, आणि वी हॅव टेकन इट फॉर ग्रांटेड की खाली मिळणारच आहे, तर जे काही मिळतंय आपण आणतोय. पण आता काय झालं, म्हणजे जेव्हा मी शिफ्ट झाली तेव्हा माझ्या लक्षात आलं की आता मला ना थोडी भीती वाटते. जेव्हा मी शॉपमध्ये जाते आणि तिथे सर्व एक कलरचे एक साईजचे बघते तर मला भीती वाटते. त्याला मी असं नाव दिलं की हे पेंटेड शॉप आहे. म्हणजे आपण जसं पेंटिंग मध्ये बघतो की एक कॉर्नर मध्ये बनाना स्टँडर्डाइज, म्हणजे सगळे एकसारखे, एकच साईजचे, एकच कलरचे. ऍपल्स बघितले सगळे ब्युटिफुल लुकिंग, नाईसली प्लेस्ड. ते बघून मला भीती वाटते की अरे मी ऍक्च्युली नॅचरल खाते का? कारण नेचरमध्ये असं नसतं. म्हणजे यू विल नॉट फाइंड सेम कलर, सेम साईज
आपण घरी पण जे उगवतो म्हणजे टमाटरचा एकतरी झाड असंच कधीतरी येतो आणि त्याच्यात पण 2 टोमॅटो पण एकसारखे नसतात. आणि मग हे इतकं पूर्ण शॉपभर सेम सिमिलर कसं येतं? नेचरमध्ये डायव्हर्सिटी आहे आणि ते जेव्हा दिसत नाही मला, दॅट इज माय फर्स्ट रेड फ्लॅग. आणि नेक्स्ट फ्लॅग वुड बी फ्रुट्समध्ये थोडंसं लवकर कळतं मला, कारण ग्रेप्स पर्टिक्युलरली ग्रेप्स आणि पॉमोग्रॅनेट याच्यावर खूप फवारणी होते. तर ग्रेप्स खाल्लं आणि ते घशात लागलं म्हणजे काहीतरी प्रॉब्लेम आहे. कारण मी नॅचरल आता ग्रेप्स खातीये, त्याच्यामध्ये मी 1 किलो पण खाल्लं एका वेळेस तर काहीच होणार नाही. पण बाहेरचं आणलं तर ते कुठेतरी घशात अडकतो आणि मला ते जे स्किन आहे ते मग थ्रो करावी लागते. इतका फरक मला जाणवलं चालू झालाय. इवन विथ लिफी व्हेजिटेबल्स, जी पालक आहे किंवा कोरिएंडर आहे, ते थोडंसं वेगळी वाटते. म्हणजे ओरिजिनल मध्ये स्मेल चांगलं येणार आणि तिथे स्मेल नसते. तर थोडंसं हे फरक जाणवलं. कमी झालं आजकाल. कोथिंबिरीचे वास पण आता फारसा येत नाही. आधी जसं खरंच घमघमाट असायचा. तर ते सगळे सटल चेंजेस आपोआपच कळायला चालू होतं. म्हणजे मे बी आय गॉट कॉन्शियस, पण लोक जेव्हा शिफ्ट होतात तर ही कॉन्शियसनेस येते. कारण माझे फ्रेंड्स म्हणतात मला की अरे काकडी म्हणजे ते पहिलं 500-500 ग्राम घ्यायचे, मग नंतर 2-2 किलो. म्हणजे अरे काय झालं, तुम्ही 2 किलो कशाला घेताय? मग ते म्हणायचे की अरे पूर्वी जे आम्ही चाइल्डहुडमध्ये खाल्लेला ककुंबर आहे त्याची जी क्रंचीनेस होती ते आता मिळत नाहीये आणि तुझ्याकडनं जे येतंय त्याच्यामध्ये तो क्रंच आहे. तर लोकांना कळतंय, ते आठवणी येते त्यांना की चाइल्डहुडमध्ये मी असं खाल्लेलं आणि ते कुठेतरी तुम्हाला पटतंय म्हणून ते जॉईन झाले मला. राईट. हे जे फार्मर्स मार्केट्स असतात ना, खूप ठिकाणी काय म्हणतात त्याला, शेतकरी येऊन त्यांचं हे करतात. पण मला असं काही वेळेला जाणवतं आणि आढळून पण येतं की तेच साधारण जवळपासचे जे भाजीवाले दुकानदार आहेत तेच तिथे त्यांचे पण स्टॉल्स लावतात. तर ते हाऊ डू यू आयडेंटिफाय, किंवा असे खरंच हा फार्मर्स मार्केट आहे का, हे सगळे एकत्र येऊन पुन्हा त्यांनी तो बाजार परत लावला आहे, पण ते ट्रुली पुन्हा तो ट्रुली फार्मर्स प्रोड्यूस सॉर्ट ऑफ नॅचरल, आपण कारण अल्टिमेटली आपण नॅचरल बद्दल बोलतो. तर ते कसं आयडेंटिफाय करायचं आणि सगळेच फार्मर्स मार्केट ट्रुली नॅचरल आहेत का, त्याच्यात सुद्धा ते फार्मर्स मार्केट असू शकतो, पण ते फार्मर्स मार्केट ऑर्गॅनिक आहे की रेग्युलर आहे तो एक भाग झाला. त्याच्यातनं पण ते ट्रुली फार्मर्स आहे का, तर ते म्हणजे बेसिक थिंग इज आपण क्वेश्चन का विचारत नाही, म्हणजे का भीती आपल्याला त्यांना जाऊन विचारायचं की तुमचं फार्म कुठे आहे. किती सिम्पल क्वेश्चन आहे की म्हणजे आपण त्यांना फक्त विचारतो. मला फार्म मध्ये जाण्याची खूप आवड आहे आणि मला बघायचंय, माझ्या मुलांना बघायचंय की कसं ही दुधी आली आणि कशी टोमॅटो येते. तर त्यासाठी तुम्ही मला ऍड्रेस द्या ना, मी येते तुमच्या फार्मवर, कधीतरी येते. त्यांनी ऍड्रेस दिला म्हणजे तो खराखुरा फार्मर आहे. आणि मोस्टली मला असं एक्सपिरियन्स आलेला आहे की फार्मर्स त्या मार्केटमध्ये लोकांनी मला ऍड्रेसेस दिले नाहीये. एकाच लोकांनी दिलेला आहे, मी त्यांच्याकडनं पण घेते. कारण तो एक विश्वास, तो एक फर्स्ट स्टेप आहे, पायरी आहे की ओके तू ट्रान्सपरन्सी आहे तुझ्यामध्ये, तू मला बोलवण्यासाठी तयार आहे, तर तो एक फर्स्ट स्टेप झाला. सेकंड इज तुमच्या कार्टमध्ये काय काय आहे. कारण एकाच फार्मरकडे तुम्ही 10 प्रकारची व्हेजिटेबल्स बघताय, तुम्हाला फक्त सीझनल माहिती आहे का, ते म्हणजे लोकल असावी, सीझनल असावी. तुम्ही ऍपल विकताय महाराष्ट्रामध्ये, डेफिनेटली दॅट इज नॉट लोकल. तुम्ही कॉलीफ्लॉवर विकताय दुसऱ्या वेगळ्या सीझन मध्ये, आता पावसाळ्यात तुम्ही काहीतरी सगळी भाजी तुमच्याकडे आहे, दॅट इज नॉट पॉसिबल. तर म्हणजे काहीतरी कुठनं तरी ग्रीन हाऊस आहे, पॉली हाऊस आहे, याच्या सगळ्यांमधनं येतोय प्रॉडक्ट किंवा बाहेरनं येतोय. तर लोकल सीझनल ही नॉलेज आपल्याला पाहिजे आणि ते ऍक्च्युली शाळेत शिकतो आपण, पण त्याच्यावर प्रॅक्टिकल होत नाही म्हणून ते विसरतो लवकर. तर आपण लोकांना हे सांगितलं की लोकल काय आहे, सीझनल काय काय फ्रुट्स ऍक्च्युली महाराष्ट्रामध्ये होतात, काय आपलं लोकल फूड आहे, तेव्हा तर आपल्याला इमिजिएट तो कळतं ना की हे फार्मरकडे सगळं आहे, म्हणजे तो ऍक्च्युली ट्रुली फार्मर आहे का, की ऍग्रिगेटर आहे. ऍग्रिगेटर आहे, करेक्ट. मग अशी तू एक पॉइंट बोलली होतीस की प्राइस डिफरन्स तुला गव्हामध्ये आणि खपली गव्हामध्ये जो जाणवला, तसाच नॉर्मल प्रोड्यूस म्हणजे आता आपण भाजी आणि फळांबद्दल बोलतोय, तर नॅचरल, आता ह्याच्यात सुद्धा नॅचरल आणि ऑर्गॅनिक, पहिले तर ह्यातला फरक सांग. आणि प्राइस डिफरन्स बिटवीन नॅचरल स्लॅश ऑर्गॅनिक किंवा वेगळे असतील तर दोन्ही, ऍज कम्पेअर्ड टू द रेग्युलर प्रोड्यूस जे आपण घेतो. ओके,
तर नॅचरल आणि ऑर्गॅनिकच्या साधा जे मला कळलंय की नॅचरलमध्ये आपण काय म्हणतो की तुमच्या फार्ममध्ये फार्मिंग इज अ सेल्फ सस्टेनेबल बिझनेस. म्हणजे तुमच्या फार्ममधनंच तुम्ही आपलं स्वतःचं फर्टिलायझर, स्वतःचं पेस्टिसाइड करा आणि ते वापरा. ऑर्गॅनिकमध्ये अजून बाहेरचे थोडेफार प्रॉडक्ट्स, ऑर्गॅनिकली सर्टिफाईड प्रॉडक्ट्स ते अलाउड आहे. तर लोक ते टाकतात आणि म्हणून त्याला ते ऑर्गॅनिक सर्टिफाईड प्रॉडक्ट्स आणि हे वेगळं आहे. तर दिस इज द बेसिक डिफरन्स दॅट आय हॅव अंडरस्टूड. आणि त्याच्यात म्हणजे नॅचरलमध्ये ते सर्टिफाईड होऊ शकतो, नाही पण होऊ शकतो. पण बोथ जे आहे त्याच्यामध्ये सॉइलची हेल्थ ती बरी करायची आपल्याला. तर फार्मर्सनी थोडंफार स्टार्टिंगला टाकलं, कारण एका जमिनीला केमिकल टू नॅचरलवर यायला किंवा त्याची प्रोडक्टिव्हिटी वाढवायला कमीत कमी 3 ते 5 वर्ष लागतात. त्या 3 ते 5 वर्षात तुम्ही त्या सॉइलमध्ये काय टाकणार आहात आणि तोपर्यंत आर यू रेडी टू एक्सेप्ट दॅट लो प्रोडक्टिव्हिटी. तर ते लो प्रोडक्टिव्हिटीला एक्सेप्ट करणं आणि त्याच्यात जगणं हे फार्मरसाठी थोडंसं प्रॉब्लेमॅटिक होतं. म्हणून ते प्राइस थोडीशी वाढवतात आणि ते आपल्याला आम्ही म्हणजे नॅचरल प्रोडक्ट्समध्ये मी बघितलंय की 25% to 30% हाय प्राइस असतो. ते मी मेरा फार्मरमध्ये ठेवलं होतं. ऑर्गॅनिकमध्ये अजून वाढवतात, कारण त्याच्यात सर्टिफिकेशन प्रोसेस आहे, मग रेग्युलर लॅब टेस्टिंग आहे. आपल्या भारतात अजून लॅब टेस्टिंग करायला गेलो तर 6,000 ते 8,000 पर प्रॉडक्ट टेस्टिंगचा खर्च आहे. तर दिस कॉस्ट विल बी बंडल्ड इन युअर प्रॉडक्ट. पण तरी मी म्हणेन, आपण जेव्हा प्राइस बघतो तर आपण असं म्हणतो फूड इज युअर मेडिसिन. तर जेव्हा फूडची प्राइस बघतो तर त्याच्यामध्ये फूड प्लस मेडिसिन असं ब्रॅकेट करावं लागणार आहे. जेव्हा आपण फूड प्लस मेडिसिन करू आणि मग त्याची व्हॅल्यू जे काही येणार, तेव्हा नॅचरल आणि ऑर्गॅनिक प्रोड्यूस जे आहे ते कमीच होणार. देन इट विल नॉट बी हायर. देन इफ यू आर सेइंग की दिस भिंडी इज 30 रुपीज kg अँड ऑर्गॅनिक इज 50 रुपीज kg. पण हे खाणारे जे लोक आहेत त्यांचा मेडिसिनवर खर्च काय आहे, मग ही भिंडी तुम्हाला कमी वाटेल. कारण मी ते बघितलंय. आता 10 वर्ष आमच्या घरात डॉक्टरची व्हिजिट्स ऑलमोस्ट नील आहे. आम्ही नाही घेत. म्हणजे ते इव्हन साधं माझ्या मेडिसिन बॉक्समध्ये एक पॅरासिटामॉल असेल किंवा एक स्टमक अपसेटची मेडिसिन, ऍसिडिटीची, बस. ग्रेट पॉइंट सीमा. फळं आणि भाज्या तर हा पॉइंट आहेच आहे. दुसरं असं की आपण दुकानांमध्ये जी लूज डाळी किंवा राईस हे सगळे ग्रेन्स किंवा हे बघतो लूज पॅकेट्समध्ये, ट्रान्सपरंट पॅकेट्समध्ये, त्याचा सोर्स काय असतं? आणि ऑल्सो सुपर मार्केट्समध्ये व्हाईट लेबल करून ते विकले जातात. तर ह्या सगळ्याचा सोर्स काय आहे? आणि कारण ती पण ऑथेंटिसिटी, कारण ते उलट जास्त कन्झ्युम करतो आपण, मग अशी म्हणालीस तसं. तर व्हॉट आर युअर थॉट्स? सोर्स काय आहे ते किंवा ऑथेंटिक, त्याच्या ऑथेंटिसिटी बद्दल. भाजी आणि फळांच्या बद्दल बोललो, तसंच आता व्हॉट अबाउट राईस अँड डाळ? ते सगळं म्हणजे भारत इज अन एग्रेरियन इकॉनॉमी. तर फार्मर्स खूप आहे आणि प्रॉडक्ट्स पण खूप आहे लोकांकडे. आय थिंक दॅट चेन ऑफ ट्रान्सपरन्सी और चेन ऑफ ट्रॅकिंग बॅक, ट्रेसिंग बॅक जे म्हणतो, तर आता इतकी टेक्नॉलॉजी आली आहे. म्हणजे QR कोड्स आहेत, तर ते खूप काही प्रॉडक्ट्सवर टाकतात टू ट्रेस युअर प्रॉडक्ट वेअर इट इज कमिंग फ्रॉम. तर तसं आपण सगळ्यावर टाकत गेलो तर दॅट एस्टॅब्लिशेस अ कनेक्शन विथ द कस्टमर. आणि ते फार्मर्सना पण बेटर वाटतं की आता कस्टमरला माहिती आहे. म्हणजे आपल्या घरात जे काही प्रॉडक्ट्स येतं त्याच्यावर मॅन्युफॅक्चर्ड बाय, मार्केटेड बाय असतो. पण फार्मिंगचे जे प्रॉडक्ट्स आहे, म्हणजे व्हेजिटेबल्स, फ्रूटवर थोडंसं डिफिकल्ट आहे. पण ग्रेन्स जे तू म्हणाली, लूज ग्रेन्स आहेत, लूज ग्रेन्सवर का आपण नाही लिहत की हे मार्केटेड बाय, हे प्रोड्यूस बाय? डेफिनेटली कॅनॉट बी सुपर मार्केट्स. तर प्रोड्युस्ड बाय फार्मरचं नाव द्या की. तर बाकी सगळ्या प्रॉडक्ट्सवर ते ऍप्लिकेबल, पण फक्त फूडवर ते नाही ऍप्लिकेबल आहे. मला वाटतं जेव्हा आपण हे करायला चालू करू, फार्मरचं नाव त्याच्यावर येणार, तर ॲज अ फार्मर आय विल नॉट फील टू गिव्ह यू अ प्रॉडक्ट विच इज लेस्ड विथ पेस्टिसाइड्स. कारण तुम्ही, हा एक खूप मोठा सिरियस टॉपिक आहे, पण फार्मर्स जे काही सुसाईड होतात, मोस्ट ऑफ देम ड्रिंक द पेस्टिसाइड्स. तर हा त्यांना माहिती आहे की हा मी पॉइझन टाकतोय फूडमध्ये. पण जेव्हा त्यांचं नाव याला चालू होणार, मला वाटतंय कोणालाही, म्हणजे ऍज अ ह्युमन बिईंग, नोबडी विल फील टू पुट इन अ हार्श टॉक्सिक केमिकल वेन ही नोज दॅट इट गोज बाय माय नेम. कारण भारतात अजून पण मी जेव्हा फार्म्सवर जाते, मला सुरुवातीला फार्मर्सनी सांगितलं आम्ही आमच्यासाठी वेगळं करतो. म्हणजे इव्हन रेग्युलर फार्मर्स, मी कधी प्रयत्न केला नाही की मी तुम्हाला कन्वर्ट करणार आहे, कारण तो मोठा काम आहे आणि ते करणारी लोक आहेत. पण टू कन्वर्ट अ पर्सन, त्याच्यात खूप एफर्ट्स लागतात. तर जे ऑलरेडी इन्स्पायर्ड आहे टू चेंज, टू नॉट गिव्ह यू पॉइझन इन युअर फूड, मी त्यांच्याकडनं फक्त त्यांना हेल्प करते, त्यांच्याकडनं घेते, कन्झ्युमरला देते.
हे सगळं ऐकल्यावर सीमा असं वाटतंय की खरंच असं जगलं पाहिजे आणि इमिडिएट ऍक्शन्स घेतले पाहिजेत आपल्या पर्सनल लाईफमध्ये. पण मला सांग, ज्या पद्धतीनं आपण जगतोय आजच्या ह्या जगामध्ये, आपण ऑल ऑफ अस, इज इट पॉसिबल टू प्रॅक्टिकली लिव्ह केमिकल फ्री इन टुडेज वर्ल्ड? इन टुडेज वर्ल्ड, इन अर्बन लाईफ, नो. कारण नॉट ॲट ऑल का? व्हेरी डिफिकल्ट टू से की आय लिव्ह 100% केमिकल फ्री लाईफ. कारण आपल्याकडे इतके, म्हणजे आपण उठल्यापासून जे स्टार्ट करतो यूज करायला, टूथपेस्ट पासनं, क्लिनर्स पासनं, वॉशिंग पावडर, वॉशिंग लिक्विड, फिनाईल, आणि आपल्या फूड पॅटर्न्स, आपल्याला वेळ नाहीये म्हणून बाहेरनं खातो, तर दॅट इज अ व्हेरी डिफरंट लाईफस्टाईल. बट मी जेव्हा गावात राहिली तेव्हा मी बघितलंय की तिथे 100% केमिकल फ्री राहणं इज व्हेरी इझी. कारण तिथे, म्हणजे फॉर एक्झाम्पल, टूथपेस्ट नाहीये, मला टूथ पावडर दिलं होतं, आणि ते पण काय, ऍश होता. ऍशमध्ये नमक टाकून त्याच्याने तोंड धुवायचं आणि ते गिळून घ्यायचं. कारण इन नॅचरल लिव्हिंग, इफ यू नो दॅट ऍश इज अ व्हेरी गुड अल्कलाइन फॉर युअर बॉडी. सो दे यूज टू गिव्ह की तुम्ही हे बाहेर थुकू नका, आतमध्ये घ्या. तर इट इज अ हेल्दी एटमॉस्फिअर. लोकल सिजनल खातात, जे फार्ममध्ये उगवतंय तेच खातात. व्हेरी डिफिकल्ट. तर अर्बन लाईफमध्ये आपल्याला जगायचं असेल तर इट इज बेटर टू स्टार्ट अटेंडिंग मेनी वर्कशॉप्स, कीप मीटिंग पीपल, कीप लिस्निंग टू सच थिंग्स, बिकॉज दॅट विल गिव्ह यू एक स्टेप what you can do in your life and start moving towards chemical free life. तर एक स्टेप कर. एकदमच चेंज करायला गेला तर इट इज व्हेरी डिफिकल्ट टू सस्टेन दॅट. इट इज नॉट सस्टेनेबल ऑल्सो. व्हॉट अबाउट क्लीनर्स? आता हे तर हाऊ कॅन वी मेक दॅट टॉक्सिन फ्री? तर क्लीनर्स मध्ये एकतर आपल्याकडे इतके क्लीनर्स आपल्याला ऍडव्हर्टाईज करतात की बाथरूम साठी हे, वॉट साठी हे, व्हाईट स्टेन साठी वेगळे क्लीनर्स आहे. पण ऍक्च्युली आपल्याला सफाई पाहिजे. तर आपलं घर काय इतकं घाण होत नाहीये की आपल्याला इतकं एकदमच इतके क्लीनर्स पाहिजे. तर मी एक बघितलंय, माझ्याकडे मॅजिक लिक्विड एक आला एक माझ्या लाईफमध्ये, तो बायो एन्झाईम. तर बायो एन्झाईम म्हणजे तो आपला वेस्ट जो लेमन्स आणि सिट्रस पील्स असतात त्याच्यावर फक्त थोडासा गूळ टाकून केलेला प्रॉडक्ट बनतो. 40 days मध्ये तो तयार होतो, आणि त्याच्यामध्ये रिठा टाकला तर आपले सगळे क्लीनर्स होतात. राईट फ्रॉम लॉन्ड्री डिटर्जंट टू युअर युटेन्सिल क्लीनर. आणि तसा युटेन्सिल क्लीनर आपण युज केला तर माझी मेड मला म्हणाली की तो, म्हणजे तुमच्या घरात जे क्लीनर आहे ना त्याच्यातनं स्टीलची भांडी खूप छान निघतात. कारण भीम मध्ये ते म्हणतात निंबूची शक्ती, पण आपला बायोएन्झाईम पूर्ण निंबापासूनच बनलेला आहे. तर तो एक फरक असतो. आणि बायोएन्झाईम घरी बनवलाय, 0 कॉस्ट, कारण तो वेस्ट मधनं आलेला प्रॉडक्ट, आणि त्याच्यामधनं सगळं क्लीनर्स. तर ऍक्च्युली यू आर रिड्युसिंग, एलिमिनेटिंग ऑल द क्लीनर्स फ्रॉम युअर होम. अँड एलिमिनेशन ऑल्सो इन सिटी बिकम स्लाइटली डिफिकल्ट, कारण मेड्स आहे आपल्याकडे आणि ते म्हणतात की नाही हे प्रोडक्ट आणा, थोडंसं हे होत नाहीये क्लीन. तर माझ्याकडे येतात थोडेफार क्लीनर, पण त्याचा यूज रिड्यूस होतो. कारण आता जसं मी विम बार सपोज आणलं, विम लिक्विड आणते मी, तर त्याला एक पाऊच मला 6 महिना टिकतो. कारण ते मी ऍड करते बायोएन्झाईमला. कारण रिठा नसलं किंवा रिठा इतकं सोपी नसला तर मी थोडंसं ऍड करते. तर आपण रिड्यूस करू शकतो, आणि दॅट इज इझिली सस्टेनेबल एफर्ट. राईट. तर स्टार्ट रिड्युसिंग, स्टार्ट लिव्हिंग अ मिनिमलिस्टिक लाईफ, अडॉप्ट स्लो फॅशन. फास्ट फॅशननी खूप काही आपल्या घरी, म्हणजे कबर्ड्स भरलेले असतात, पण बाहेर काढत नाही. तर वेस्ट मॅनेजमेंट आपली जे हॅबिट्स आहे, तर रिस्पॉन्सिबल वेस्ट मॅनेजमेंट जे म्हणतो, किंवा रिडक्शन ऑफ नीड्स, मिनिमलिझम लाईफस्टाईल. तर हे जेव्हा आपल्या अवतीभोवती आपण ऐकत असतो, आपण वर्कशॉप्स करत असतो, तर हे स्टेप्स इझिली अडॉप्टेबल असतात. आणि मला वाटतं जेव्हा हे सगळं करू तर आपलं कॉस्ट तर कमीच होणार आहे. उलट ऍक्च्युली आपल्याला असं वाटतं की अशा पद्धतीचं जगणं एक्सपेन्सिव्ह असेल, थोडं एफर्टफुल आहे, पण तेवढे एफर्ट्स तर आपण इतर गोष्टी जसं तू म्हणालीस घेतोच. तर इट्स जस्ट अबाउट आय गेस द माइंडसेट शिफ्ट आणि रिअली वॉन्टिंग टू डू दिस. त्याच्यामुळे हे एफर्ट नाही वाटणार, कारण हा आपल्यासाठी चालू आहे. तू मगाशी बोलताना मिठाबद्दलही बोलले होतेस, तर मिठाचं इन्कॉर्पोरेशन फॉर क्लिनिंग. हा, तर आपलं फिनाईलच्या ऐवजी मी फक्त थोडंसं मीठ टाकते, रॉक सॉल्ट असतं, त्याला थोडंसं पाणीमध्ये टाकून ठेवते. तर त्याला बाईला सांगितलंय, आणि त्याच्यामध्ये थोडंसं युकलिप्टस पण टाकते ऑइल, आणि तिला सांगितलंय हाच फिनाईल आहे. तर तिला काय फरक पडतो, तिला थोडीशी वास आली तर ती युज करते. मिठानी ऍक्च्युली ते किळी मुंगी वगैरे येत नाही घरी, आणि थोडंसं ते म्हणतात नेगेटिव्ह एनर्जी पण जाते बाहेर. तर मीठ आहे. मग बेकिंग सोडा, विनेगर, अमेझिंग क्लीनर्स, ॲज अ टॉयलेट क्लीनर असो, किंवा ते व्हाईटनेस आणण्यासाठी, फ्लोअर्स खराब झालेले असेल, वॉटरचे स्टेन्स असतात, तर मिक्स विनेगर आणि बेकिंग सोडा फर्स्ट क्लास. यू डोंट नीड युअर
ड्रेनेज डिक्लॉगर्स जे प्रॉडक्ट्स हो. आपण वापरतो, तर त्याच्यासाठी पण हा कॉम्बिनेशन सर्वात बेस्ट आहे. तर हे प्रॉडक्ट्स इझिली अवेलेबल आहेत. अगेन, यूज युअर सर्च इंजिन्स फॉर फाइंडिंग आउट अ अल्टरनेटिव्ह प्रॉडक्ट. आणि आहे ते स्वस्त आहे ऍक्च्युली. So if you have to give like top tips to start living this kind of life, kamit kami exposure to toxins, so what would be your top tips? टॉप टिप्स आर रिड्यूस युअर कन्झम्पशन ऑफ प्रॉडक्ट्स. लाईक आणि त्याच्यासाठी चेंज ऑफ हॅबिट्स. लाईक आता मी रोजचे कपडे मशीनमध्ये कशाला टाकायचं, आणि त्याच्यातनं पण खूप काही कपडे असे म्हणजे आपण काही असं मडी कपडे वगैरे करत नाही, तर फक्त वॉर्म वॉटरमधनं कपडं काढलं तर तो स्वच्छ होतो. त्याच्यात फक्त एक वास येते तर तो वास निघून जाते वॉर्म वॉटरनी. दॅट इज अन इझी सायकल. वॉशिंग मशीनमधनं सायकलचा टाइम रिड्यूस करा, वॉटर लेवल्स रिड्यूस करा. तर हे सगळे थोडेसे कॉन्शियस एफर्ट्स आहे. मग इव्हन युटेन्सिल्स, म्हणजे आमचे सगळे आपण क्रॉकरी असं पुसून ठेवतो, सगळ्या क्रॉकरींना किंवा आपले जे युटेन्सिल्स आहे सगळ्यांना सोप लागत नाही. फक्त पाण्याने धुवून काढलं तर तो एक वॉटर वेस्टेज जो आहे तो कमी होतो, सोप यूज कमी होतो आणि ते डिस्चार्ज कमी होतो. म्हणजे मी ग्राउंड वॉटरचा पण कोर्स केलाय, तर वॉटर बद्दलची माझी कॉन्शियसनेस अजून वाढली, की आपण वॉटरमध्ये म्हणजे नॉट जस्ट युसेज ऑफ वॉटर, आपण जे डिस्चार्ज करतोय वॉटर त्याला किती स्वच्छ करू शकतो आपण. आणि विनेगर जे आहे आपण जास्त वापरलं तर तो डिस्चार्ज मध्ये जाऊन त्या वॉटरला क्लीन करतो ऍक्च्युली. तर तसे प्रॉडक्ट्स म्हणजे तसे माइंडसेट चेंजेस आलेले आहे घरात आता. फॅसिनेटिंग. दुसरं अनदर थिंग इज, आपल्याला सगळ्यांना विकेंड्सला रिलॅक्स करायचं आहे किंवा खूप वेळेला डिटॉक्स करण्याच्या मागे पण डिटॉक्स करण्याचे पण प्रॉडक्ट्स खूप निघाले. तर हे प्यायलं की डिटॉक्स होईल, ते केलं की डिटॉक्स होईल. व्हॉट इज युअर डेफिनेशन ऑफ ट्रू डिटॉक्सिफिकेशन? ओके, ट्रू डिटॉक्सिफिकेशन फॉर मी इज लाईक माइंड जे आहे आपलं ते शांत पाहिजे आपल्याला. तर माइंड शांत असेल तर माइंड कंट्रोल्स द बॉडी अँड इट ब्रिंग्स एव्हरीथिंग इन अलाइनमेंट. तर त्याच्यासाठी मला योग आणि प्राणायाम रेग्युलर पाहिजे रोजचा. आणि त्याच्यानंतर असं एक काहीतरी स्पॉट पाहिजे जिथे जाऊन मी शांतपणे बसू शकते. आणि तो हिलसाईड असेल, पुण्यात खूप काही टेकड्या आहेत, पुण्यात नद्या खूप आहे, तर त्याच्या जवळ जाऊन बसा फक्त. आणि विकेंडला थोडंसं काहीतरी फार्मवर किंवा नेचर स्पेसमध्ये जा. आपण एक फॉरेस्ट बादिंग म्हणून एक कॉन्सेप्ट खूप पॉप्युलर झाली आहे. म्हणजे आपण 3 तास फॉरेस्टमध्ये राहिलो तर आपल्याला महिनाभरचा ऑक्सिजन पुरेल इतकी आपल्यामध्ये ती ताकद येते, किंवा इट्स अ फील गुड फॅक्टर. तर का नाही, म्हणजे आपण एव्हरी वीकेंड मॉलमध्ये न जाता आणि आपण काहीतरी नेचरच्या ठिकाणी गेलो. आणि मग जीवित नदीचा एका व्हॉलेंटिअरनी म्हटलं होतं मला, की आपण फक्त नदीच्या काठी बसलो तर आपली कधीच हिंमत होणार नाही की त्याच नदीमध्ये आपण कचरा टाकणार. तर दॅट इज सच अ बिग माइंडसेट शिफ्ट. इट इज पॉवरफुल. येस. तुम्हाला आय एम मध्ये असताना आपण एकदा गप्पा मारत होतो तेव्हा तू एक कॉन्सेप्ट सांगितलेलीस आणि इट हॅज स्टेड विथ मी. तू म्हणालीस की जसं आपल्या सगळ्यांचा फॅमिली डॉक्टर असतो तसा आपला फॅमिली फार्मर असला पाहिजे. आणि आय लव्ह दॅट कॉन्सेप्ट. प्लीज टेल मी मोर. ओके सर, ही पण कॉन्सेप्ट मला असंच या कम्युनिटीमध्येच आली, की आपण सगळे फॅमिली डॉक्टर असतो, फॅमिली सीए असतो, फॅमिली लॉयर असतो. तर आणि फॅमिली स्कूल्स पण असते आता, म्हणजे मी इथे शिकलोय आणि तरी असंच. पण फॅमिली फार्मर का नाही? म्हणजे जे प्रॉडक्ट आपण घरात 3दा 4दा रोज डेली आतमध्ये टाकतोय त्याच्यासाठी वी आर अगेन लिस्ट बॉदर्ड. आणि ते कसं शोधायचं, दॅट इज द नेक्स्ट प्रोसेस. यु नो, हाऊ डू आय गेट माय फॅमिली फार्मर. तर दॅट ऑल्सो इज अ क्वेश्चन यू आस्क युअर सेल्फ, की तुम्ही जेव्हा फॅमिली डॉक्टर म्हणतात किंवा एक स्कूल बघायला जातात आपल्या मुलांसाठी, तर तुम्ही काय काय स्टेप्स घेतात? कोणी असं एक स्टँडर्ड स्टेपची लिस्ट नाही आपल्याकडे की कसं स्कूल आपण शोधायचं. कोणाची पॅरामीटर असेल की प्रॉक्सिमिटी टू युअर होम, कोणाची असेल प्रिन्सिपल चांगले पाहिजे, टीचर्स पाहिजे, एक्स्ट्रा करिक्युलर जास्त पाहिजे. सगळ्यांची आपली आपली वेगळी एक मत असते टू फाइंड द राईट स्कूल. तसंच यू मेक युअर ओन पॅरामीटर्स, यू टेक दॅट एफर्ट्स टू मेक युअर ओन लिस्ट आणि जस्ट गो टू एनी फार्मर. आय वुड से नॉट, एक फर्स्ट स्टेप अशी असते की नॉट इवन अ नॅचरल ऑर ऑर्गॅनिक फार्मर, जस्ट फाइंड एनी फार्मर अँड स्टार्ट अटॅचिंग युअर सेल्फ विथ हिम. तुमच्या जवळचा जे कोणी तुम्हाला फार्मर दिसेल, म्हणजे माझ्या घरी जो दूध द्यायला येतो त्यांचा पण एक फार्म आहे, मी तिथे जायची. दॅट इज अ डिटॉक्स फॉर मी, प्लस इट गिव्स मी दॅट अपॉर्च्युनिटी टू टॉक टू हिम. अँड वेन यू मेक दॅट रिलेशनशिप विथ अ पर्सन, तर तो कधीच तुम्हाला काहीतरी वाईट गोष्टी देणारच नाही. तो स्वतः म्हणेल की नाही, या प्रॉडक्टवर मी काहीतरी फवारलेलं आहे, तुम्ही याच्यातनं नका घेऊ. तुम्ही ह्या कॉर्नरमध्ये मी फक्त गाईचा गोठाचं पाणी टाकतो आणि या पॅच मधनं जे काही आलंय ते तुम्ही घेऊन जा. दॅट हॅपन्स वेन देर इज अ बॉन्ड, देर इज अ रिलेशनशिप.
तर ते रिलेशनशिप आपण शोधायला चालू करूया. मग तुम्ही तर चेंज होणारच आहे. हळूहळू तो फार्मर आपोआपच ऑर्गॅनिक कडे जाणार, कारण आता तुमची मुलं त्यांची मुलं होतात. फॅसिनेटिंग. लेट्स गो बॅक टू युअर स्टोरी. तू म्हणाले होतेस की या पद्धतीच्या जगण्याने, या कॉन्शियस चॉईस तू जेव्हापासून केलास तेव्हापासून तुला तुझ्याही हेल्थमध्ये फरक जाणवला. तर तू स्पेशली सोरायसिस बद्दल मला जाणून घ्यायचंय की मेडिकेशन असेल किंवा तुझा फ्लेअरअप्स होणं असेल, त्याचे प्रोडक्शन्स असतील, या सगळ्यामध्ये, या सगळ्या मॅनेजमेंटमध्ये तुला काय काय गोष्टी सापडल्या की ज्या तू पिनपॉइंट करून सांगू शकशील? कारण देर आर अ लॉट ऑफ पीपल हु आर ऑल्सो स्ट्रगलिंग आणि त्यांना ह्याच्यातनं काय टेकअवे असेल. तुझं मेडिसिन किती कमी झालं, किंवा तू मेडिसिन फ्री झाली आहेस का, आणि तुझं रिव्हर्स काही प्रमाणात झालंय का, किंवा अरेस्ट झालंय का सोरायसिस? जस्ट टेल अ लिटल बिट मोर. ओके. तर सोरियासिस असा आहे की तो एकदमच पूर्ण जात नाहीये. म्हणजे माझ्या 25 इयर्सची जी जर्नी आहे सोरियासिसची, त्याच्यामध्ये 3-4दा असं झालंय की 2-2 वर्ष काहीच स्पॉट नव्हते, पण आता आहे स्पॉट्स बॉडीवर. आणि सोरियासिस असं आहे की त्याची नेक्स्ट स्टेज म्हणतात ऑस्टिओपोरोसिस, म्हणजे तुमची बोनची डेन्सिटी कमी होते. आणि मला लास्ट एक डॉक्टरने म्हटलं होतं की तुझे बोन्स लवकरच असे होणार जसं 60 इयर्सचा होतात. तर मला म्हणून मी एकदमच शिफ्ट झालेली होती आयुर्वेदा आणि अल्टरनेटिव्ह थेरपीजवर. आता 5 वर्ष झाले मी काहीच रेग्युलरली सोरायसिससाठी काहीच घेत नाही. पण कारण मला मॅनेज करता आलंय. मला असं एक कॉन्शियसनेस आली आहे की मला थोडंसं स्ट्रेस झालं की ते हे फ्लॅर अप होणार आहे. आणि जे स्केलिंग म्हणतात, दॅट इज अ बिगर टेन्शन इन अँड इट यू शेड युअर स्किन अँड इट इज सीन मेनी प्लेस. इट्स लाईक डॅन्ड्रफ. आणि तो कमी झालाय. म्हणजे माझी स्केलिंग कमी झाली आहे. इचिंग खूप जास्त होते लोकांना, मला इचिंग होत नाही. दॅट इज बिगेस्ट अचीवमेंट आय वुड से, की इचिंगवर मी कंट्रोल केलाय पूर्ण. ते होत नाहीये कारण फूड चेंज झालंय आणि फूड पूर्णपणे लोकल सीझनल झालंय. तर इचिंग खूप म्हणजे झिरोच झाली आहे. स्पॉट्स जे येणं आहे ते होतच आहे, कारण दॅट इज अ बॉडीज इम्युनिटी. द सेल्स विच वी से, द स्किन सेल्स आर इन अ ब्रेक फेल मोड. तर त्याला अरेस्ट करणं थोडंसं ते डिफिकल्ट होईल, पण ते चालू आहे माझं काम त्याच्यावर. पण यू हॅव टू मॅनेज युअर स्ट्रेस. Second is autophagy is a concept which I have come across, which says you do intermittent fasting basically. So your body's weak cells won't get nourished and it will start dying on its own. तर त्याच्यावर पण माझे ट्रायल्स चालू आहे आणि मी ते अडॉप्ट करते. म्हणजे 12 to 14 hours फास्टिंग ते पॉसिबल आहे इझिली. तर ते झालंय. तर त्यांनी तुला फरक जाणवला? फरक जाणवलंय, कारण स्केलिंग कमी होते. आणि मग आत्ताच म्हणजे कधी कधी असे जेव्हा सीझनल चेंज असतात, हॉट टू कोल्ड आणि कोल्ड टू हॉट, त्या टाइम मध्ये हा फ्लेअरअप होतो. म्हणजे तुम्हाला आग वाटते बॉडीमध्ये होतंय. आणि त्यावेळेस मग मी डॉक्टरकडे जाते की आता मला थोडंसं सहन होत नाहीये, मला थोडंसं काहीतरी द्या याला स्टॉप करायला. आणि बॉडी ओव्हरऑल माझी ऍसिडिक आहे, तर त्याला पण कंट्रोलसाठी लागतंच काहीतरी. तर जेव्हा एपिसोड चालू होतात तेव्हा मी डॉक्टरांकडे जाते. माझे आयुर्वेदिक डॉक्टर आहेत, त्यांना सांगते की मला थोडंसं आता सपोर्ट लागणार आहे. अदरवाईज फॉर मी द बेस्ट थिंग इज कोकोनट ऑइल. म्हणजे मी काही मेकअप वगैरे काही वापरत नाही अपार्ट फ्रॉम अ लिपस्टिक, पण कोकोनट ऑइल मला डेली लागतं ऍज अ मॉइश्चरायझर. कोकोनट ऑइल मध्ये कापूर टाकून स्पॉट्सवर लावते, कारण त्याच्याने स्केलिंग होत नाही, इचिंग होत नाही. तर अँड कोकोनट ऑइल ड्रिंक पण करते मी, ऑइल पुलिंग करते. तर फॉर मी आय जस्ट नीड कोकोनट ऑइल विथ मी. दॅट इज, तर दॅट कॉन्शियसनेस हॅज कम बिकॉज ऑफ दिस लाईफस्टाईल. अँड आय गेट अ कम्युनिटी हिअर which is so beautiful, wherein people are not competitive, they are collaborative. They look at you and they want to help you, and they give you tips which are so practical. तर ही एक डिफरंटच जग आहे सस्टेनेबल लिव्हिंगचा. खरंय. तू इतका वेळ फार्म्स वरती आणि या सगळ्या लोकांबरोबर स्पेंड केलायस. थोडे तुझे आणखी काही इन्स्पायरिंग एन्काउंटर्स आहेत का, की ज्यांच्याबरोबर म्हणजे अशी लोक की ज्यांनी आयुष्य वाहून दिलंय, किंवा काही ग्रासरूट लेवलला काम केलंय, किंवा इन देअर वेज दे आर चेंजिंग द वर्ल्ड, असे तुझे काय काय एन्काउंटर्स आहेत? तर 2 मी सांगू शकते. एक म्हणजे एक फार्मर होते तोरसकर म्हणून, त्यांच्या इथे गेलो आणि आम्ही निघायला चालू झालो होतं. ते म्हणले नाही थांबा, 2 मिनिटं थांब, तुम्ही 1 तास थांबा फक्त. आणि मग 1 तासानंतर आम्ही बघितलं पूर्ण आकाश पूर्ण पॅरेट्सनी भरलेला होता आणि जोरात आवाज. म्हणजे अचानक इतके पॅरेट्स आले कुठनं, म्हणजे ते येताना दिसले नाही मला. आणि ते म्हणाले की माझ्या फार्मवर जे कॉर्न लावलेलं आहे, देसी मका, ते खाण्यासाठी हे पॅरेट्स येतात. तर येताना ते गपचूप येतात, जाताना ते मला थँक्यू बोलून जातात. आणि मला वाटलं अरे देसी कॉर्न आता भेटत नाहीये, मला देसी कॉर्न पाहिजे माझ्यासाठी.
ते म्हणले नाही, हा पूर्ण पूर्ण जे शेत आहे इतका 2 एकर सेपरेट, 2 किंवा 1 एकर सेपरेट ठेवला होता. म्हणजे ते त्यांच्यासाठी आहे. पूर्ण विलेजमध्ये ते फक्त माझ्या इथे व्हिजिट देतात आणि पूर्ण ते 2-3 दिवसात खाऊन संपवून टाकणार आहे. आणि मला असं त्यावेळेस असं जाणवलं, की क्रॉप घेताना त्यांना कमीत कमी 3-4 महिने लागले असतील. हो. आणि ते आता अभिमानाने म्हणताय मला, की मी हे पूर्ण पॅरेट्स खाऊन टाकणार आहे. आणि पूर्ण विलेजमध्ये ते फक्त माझ्याकडे येतात, त्याचा मला अभिमान आहे. आणि मला असं वाटलं, की आपण त्यावेळेस मी होती जॉबमध्येच होती. मला असं वाटलं मला 3 महिने पगार नाही मिळाली, तर माझ्या मनात काय काय येणार आणि इथे हे इतके प्राऊडली म्हणतात आहे. तर दॅट इज व्हॉट नेचर डज वंडर्स इन यू. दॅट वॉज माय फर्स्ट थिंग. आणि मग नंतर आम्ही जेव्हा हे चॅनल चालू केला फार्मर कन्झ्युमरचा, तेव्हाची म्हणजे एक फार्मर आहे, ते 96 इयर्सचे. आम्ही जेव्हा भेटलो, आता ते 96 आहे, भेटलो तेव्हा 90 होते ऑलरेडी, 89. आणि त्या वयात पण ते आम्हाला घेऊन फिरताय फार्मवर. आणि त्यांची शेती म्हणजे 120 एकर. आणि त्याच्यातनं त्यांनी 25 एकर पाण्याची सोय केली आहे, कारण तो ड्रॉट भाग आहे. आणि मला तेव्हा त्यांनी इतकं काही सांगितलं, म्हणजे ते भूदानमध्ये होते आणि मग त्यांच्या ड्रॉट लँडमध्ये त्यांनी कसं हा फॉरेस्ट बनवून टाकला. मग फॉरेस्ट केलं तर त्यांच्यासाठी काय, ते काय खाणार, म्हणून त्यांनी फ्रूट ऑर्चर्ड केला. आणि मग आम्ही त्यांचे चिकू घ्यायला गेलो होतो, की त्यांचे चिकू आपण पुण्यात लोकांना वाटप करू. आणि ते म्हणले होते की ड्रॉट एरियाचे जे फ्रुट्स असतात ते जास्त स्वीट असतात. तर हे सगळं त्यांच्याकडनं इतकं शिकायला मिळालं. म्हणजे ते पण असंच की जाऊ द्या, थोडे पक्षी खातील, थोडे आपण खाऊ, असं काही नाहीये की मला इतकं पैसे पाहिजे याच्यातनं. माझा विजन होता की माझी लँड ड्रॉट एरिया आहे, त्याला मी प्रोडक्टिव्ह करू शकलो आहे, तोच माझ्यासाठी मोठा एक काम केलंय मी असं. आणि जेव्हा जायचो तेव्हा ते ऑलवेज, तुम्ही काय घेऊन जाऊ शकता ते बघा आणि तुम्ही लोकांना इथे आणा ते बघायला, की एक मनुष्याने अशी एक जिद्द पाडली तर हा फॉरेस्ट बनवून टाकला. तर आपण एक एक करून किती लोक चेंज होऊ शकतो. म्हणजे एका माणसाच्या जिद्दीने 120 एकरला फॉरेस्ट झालंय, तर बाकी लोक काय करू शकतात. दॅट वॉज लाईक सच अ बिग थिंग विच आय ऑलवेज कॅरीड विथ मी फॉर लास्ट 4-5 इयर्स. आणि मग असं झालंय की आता लेटेस्ट म्हणजे मी एक फिल्मच करून टाकली त्यांच्यावर. ओके. की आपण सोशल मीडिया रील्स वगैरे किती करणार, कारण यांना अवॉर्ड्सची गरज नाहीये, काहीच नाही. त्यांना कामाची कौतुक नव्हे, पण त्यांना असं आहे की लोकांनी शिकावं की हे पॉसिबल आहे आणि त्याच्यासाठी तुला काय करता येईल, तू मार्केटिंग मध्ये आहे बघ. तर सोशल मीडिया न करता मला असं वाटलं आपण एक फिल्मच करू. ओके. तर दॅट विल बी ऑलवेज रिमेनिंग इन द सिस्टम फॉर एव्हर. ज्यांना कोणाला बघायची असेल ते आहे रेडी. या डॉक्युमेंटरीचं नाव आहे विंचुर्नीचे गांधी. आणि ते काका जे आहेत ते बाबूलाल गांधी, आणि त्यांची जागा त्यांच्या लहान भावाच्या नावावर आहे, मगनलाल गांधी स्मृतिवन. तर ते फलटणपेक्षा अराउंड 8 किलोमीटर्स आतमध्ये आहे. ही फिल्म मी आता फक्त प्रायव्हेट स्क्रीनिंग करतेय टू स्कूल्स, कारण प्रायव्हेट स्क्रीनिंग केल्यानंतर ना ते डिस्कशन होतो, त्याच्यामध्ये मजा येते. म्हणजे ते ऍक्च्युली त्यांचा जो विजन होता की लोकांनी इथे यावं आणि बघावं, तर तो साध्य होतो. तर तो प्रायव्हेट स्क्रीनिंग चालू आहे आता. मग कंपनीजमध्ये करायची आहे, सोसायटीजमध्ये करायची आहे. मोस्टली माझा असा विचार आहे की विनोबा भावेंचा बर्थडे आहे 11 सप्टेंबर, त्यांची जयंती आहे, तर त्यावेळेस आम्ही युट्यूबवर रिलीज करू आणि ते बघू. नाही तर आता विंचुर्नीचे गांधी. ओके. सो सप्टेंबर नंतर युट्यूब. तोपर्यंत प्रायव्हेट स्क्रीनिंग करूया कुठेही. डेफिनेटली. येस, डेफिनेटली. सो आपण खूप काय काय बोललो सीमा, पण इफ यू हॅव टू टुवर्ड्स द एंड गिव्ह एनी फायनल थॉट्स किंवा फायनल पीस ऑफ ऍडवाइस फॉर पीपल, फॉर द लिसनर्स, काय सांगशील? मला असं वाटतंय की आयडियलिझम न करता त्याला प्रॅक्टिकल करा. कारण सस्टेनेबल लिव्हिंग मध्ये, ऑर्गॅनिक लिव्हिंग मध्ये लोक नेहमी असं म्हणतात की अरे 100% तर होऊ शकणार नाहीये, जे काही फूड येतोय म्हणजे सगळं काही माझ्या घरी ऑर्गॅनिक येतच नाहीये, मग काय फायदा आहे इतर गोष्टी पण काय करायचं. पण ते असं नसतं. म्हणजे आपण एक एक स्टेप करायलाच पाहिजे. आणि दॅट वन स्टेप म्हणजे आता अर्थ ओव्हरशूट डे म्हणतोय आपण, तर 2 ऑगस्ट वॉज अर्थ ओव्हरशूट डे. वी हॅव ऑलरेडी युज्ड अप द रिसोर्सेस विच अर्थ कॅन रिजनरेट इन 1 year. तर त्या पॉइंटवर आपण ऑगस्टमध्ये चालू आहे. तर आता आपण जे यूज करणार आहोत ते फ्युचरमधनं आपण घेतोय सगळं. तर आवर वन स्टेप विल ॲटलीस्ट डिले दिस अर्थ ओव्हरशूट डेज. तर फॉर दॅट आय वुड से के टेक whatever steps you can, however small it is, it will make a big impact.
आणि ते काय स्टेप्स आहेत ते ऑलरेडी तू बरेच हा. पॉइंटर्स दिलेले आहेत. Right. So I'm sure there is a lot of takeaway Yes. for all the listeners. So thank you once again and wish you great luck for the documentary. I can't wait to watch it आणि I hope भरपूर सारे कॉर्पोरेट्स पुढे येतील जे त्यांच्या एम्प्लॉईजला हे दाखवतील. So जेणेकरून not just the parents but the next generation also हे gets passed on and becomes viral more and more. So thank you once again and good luck. Thank you.